सरकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर। आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात। कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर हुंबरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण। आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर। आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा। अधिक माहितीसाठी संपर्क सरकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30। शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी आपल्या निवासस्थानासह आस्थापनेत लक्ष्मी पूजन केलं। यानंतर प्रतिवर्षीप्रमाणे लक्ष्मी कुबेर पूजना दिवशी बाजारपेठेतील दुकानात जात लक्ष्मीचं दर्शन घेतलं। यावेळी त्यांनी दिवाळीच्या शुभेच्छा देखील दिल्या।
कोकणातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।